सर्वात पवित्र काय आहे? खरा धर्म कोणता आहे? ध्यान म्हणजे नक्की काय? सत्य कशाला म्हणावे? सत्याची प्राप्ती झाली म्हणजे नक्की काय बदल होतो? रियालिटी म्हणजे काय? ट्रुथ म्हणजे काय? या बाबतीत शेकडो वर्षापासून उहापोह चालू आहे. मॅन हॅज बीन throughout the ages trying to discover the truth, आणि याचा परिणाम म्हणजे he has projected various symbols, conclusions, images, belief made by mind or by the hand. कृष्णमूर्तीच्या या विधानामुळे बरेच जण कृष्णमूर्तीचे पुढचे ऐकतच नाहीत. कृष्णमूर्ती रियालिटी आणि ट्रुथ मध्ये फरक सांगतात. कृष्णमूर्ती ऍक्टिव्हिटी ऑफ थॉटला रियालिटी समजतात. ऍक्टिव्हिटी ऑफ इमॅजिनेशनला रियालिटी समजतात. आपल्या मनात रियालिटीचा अर्थ एकदम विरुद्ध अशा प्रकारचा आहे. म्हणूनच कृष्णमूर्तींना वाटते की वी शुड बी वाईज इफ वी वुड डिफरेन्शिएट बिटवीन रियालिटी अँड द ट्रुथ. इथे अजून एक महत्वाची गोष्ट कृष्णमूर्ती सांगतात की when we are clear what reality is, then the automatically to have insight into what is truth. म्हणजे ट्रुथ करता वेगळे असे काहीच करावे लागत नाही. पण जर रियालिटी विषयी काहीच क्लॅरिटी नसेल आणि नुसताच ट्रुथ विषयी काही धारणा, विश्वास, असर्शन वगैरे असं काही असेल तर इट हॅज व्हेरी व्हेरी लिटल सिग्निफिशन्स असे कृष्णमूर्ती म्हणतात. म्हणून वन हॅज टू डिस्कवर इफ फॉर वन सेल्फ ऑर हिमसेल्फ, नॉट थिअरॉटिकली, नॉट इंटेलेक्च्युअली, नॉट सेंटिमेंटली, बट ओनली टू फाइंड विदाउट मोटिव्ह इफ वन कॅन लिव्ह इन द वर्ल्ड that is completely truthful without any kind of conditioning and the conflict. कृष्णमूर्ती रिलिजनचा अर्थ हा सुद्धा फार वेगळाच करतात. तो असा: to gather all energy which will be capable of investigating if there is a truth which is not controlled, shaped or polluted by thought, म्हणजेच the activity of thought, किंवा आता हा आपला नवीन शब्द रियालिटी, द ऍक्टिव्हिटी ऑफ रियालिटी. कृष्णमूर्ती म्हणतात टू गो इन टू द क्वेश्चन ऑफ व्हॉट रियालिटी इज, वन मस्ट अंडरस्टँड व्हॉट थॉट इज, बिकॉज आवर सोसायटी, आवर रिलिजन आर एसेन्शियली द प्रोडक्ट ऑफ थॉट अँड इट इज फॅक्ट. या बाबतीत असंच घडतं की यू मे परस्यू समथिंग and you communicated it verbally to me, and then I draw from your statement and as an abstraction and make that into an idea. Then I live accordingly to that idea, and we have been doing for generations, drawing an abstraction and anybody statement and live accordingly to that abstraction as a conclusion, and that is called religion or so called religion. त्यामुळे विचाराच्या मर्यादा ओळखाव्या लागतील. त्याचे सामर्थ्य, त्याची ऐपत, त्याची कॅपॅसिटी, तो कुठवर जाऊ शकतो याचे आपल्याला भान ठेवावे लागेल. आणि जेथे विचाराचे कामच नाही तेथे तो का लुडबुड करतो यावर सुद्धा बारीक लक्ष ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. सो वी आर गोइंग टू डिस्कवर फॉर वन सेल्फ व्हॉट रियालिटी इज, व्हॉट्स आर द लिमिटेशन्स ऑफ द थॉट, अँड व्हेदर थॉट कॅन एव्हर परस्यू ट्रूथ ऑर ट्रूथ इज बियॉन्ड द रिलीम ऑफ द थॉट. विचाराच्या कक्षा ह्या ठरलेल्या आहेत, त्या उल्लंघन तो पुढे जाऊच शकत नाही. हे जाणणे म्हणजेच निर्विचार होणे होय, म्हणजेच शांत बसणे होय. विचारात पवित्र, अपवित्र, उदार, संकुचित, किळसवाणे, उत्साहवर्धक असे काहीच नसते. ते सर्व भाव टाकलेले असतात.
thought is only thought as a thing. As long as there is the moment of thought, when is essentially the psychological time. As long as there is the moment of thought, which is essentially psychological time, truth cannot be revealed. Truth cannot be revealed. शेवा दूर होताच निळेशार थंडगार पाणी वेगळ्या तयाने प्रगट होते आपोआप. इट कॅनॉट बी रिव्हील. असेच हे आहे. रियालिटी इज दॅट व्हॉट वी थिंक ऑर द ऍक्टिव्हिटी ऑफ थॉट as an idea, belief, image, and so on. And all such things which are projected from the previous knowledge, which is the accumulated knowledge, म्हणजे आपले जमा ज्ञान. All that is the world of reality. कृष्णमूर्ती अत्यंत महत्वाचे एक विधान असेही करतात की psychologically thought has created the reality of me. Psychologically thought has created the reality of the me. मग इतर भ्रामक शृंखला त्याच्याबरोबर आपोआप येतात. मी व माझे विचार वेगळे, हे माझे घर, ही माझी मिळकत, ही माझी बायका पोरे, हा माझा देश, हा माझा धर्म, किंबहुना हे माझे शरीर, हे सुद्धा त्यामध्ये समाविष्ट होते. All that is the product of thought or the product of reality. And in that false field, we have established all our relationship, which may be the cause of conflict. Unless we put order into the world of reality, we cannot know the limits of the thought. And to know the limits of thought is itself going beyond the thought. When we know the limits of thought, then we can say, I don't know anything further. When we know the limitations of thought, then we can say, I don't know anything further, and stop there. Remain with not knowing state is the real emptiness. Remain with the not knowing state is the real emptiness. म्हणजे निशब्द अवस्था. अजून यापेक्षा महत्वाचे काय आहे असे कृष्णमूर्ती विचारतात. मग आता प्रश्न उपस्थित होतो की हु इज टू ब्रिंग ऑर्डर इन द वर्ल्ड ऑफ रियालिटी. खरं म्हणजे हा प्रश्नच चुकीचा आहे. कारण हु जो आहे तोच मुळात क्रिएटेड बाय ऍक्टिव्हिटी ऑफ थॉट अशा प्रकारचा आहे. कॅन थॉट ब्रिंग्स ऑर्डर इन द वर्ल्ड ऑफ रियालिटी अँड द वर्ल्ड ऑफ रियालिटी इज नथिंग बट क्रिएटेड बाय थॉट इटसेल्फ. म्हणजे पाण्यानेच पाण्याचा ओलसरपणा पुसून टाकण्यासारखा हा प्रयत्न होईल. थोडक्यात थॉट हॅज क्रिएटेड डिसऑर्डर, सो थॉट हॅज नो प्लेस इन टू ब्रिंग ऑर्डर, अँड धिस इज द एसेन्स ऑफ मेडिटेशन. थॉट इज टाइम, थॉट इज सायकोलॉजिकल टाइम, अँड इफ धिस टाइम कम्स टू एन एंड, इट मेक्स फ्रीडम. First and last freedom, and also freedom from the known, the freedom from the jama jnana. Such freedom is not relative, it is absolute. Krishnamurti म्हणतात, when freedom is not bound by thought, then it is absolute. आणि कृष्णमूर्ती अजून आपला चिरकालीन भ्रम तोडणारे असे विधान करतात. Choice is very denial of freedom. Choice is very denial of freedom. We think that having the capacity to choose gives us freedom. पण कृष्णमूर्ती म्हणतात, you choose when you are not clear. हा विषय आपण मागे घेतलाच आहे. When there is no direct perception, then you choose out of confusion. So the choice is born out of confusion. So that is not freedom. A man who would understand that freedom is must totally deny all the authority of books, guru, priest. It demands great attention. कृष्णमूर्ती म्हणतात, we may reject the authority of Guru, Gita, priest, etc. and so on, but we establish the authority of ourselves.
that is, I think this is right, I know that, I am saying that is very, very correct, it is my own experience, which is the same thing as Guru or Gita is authority. So unless म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या ऑथॉरिटी पासून जोपर्यंत मुक्त होत नाही तोपर्यंत गुरु, गीता, उपनिषद वगैरे वगैरेच्या ऑथॉरिटी पासून मुक्त होण्याच्या गोष्टी करू नका, कारण त्यात काही अर्थ नाही. नाउ कॅन वट पुट असाइड ऑल द ऑथॉरिटी in the psychological sense. Can we have freedom in the world of reality? Can thought realize its own limitations and therefore stop? हे अत्यंत महत्वाचे आहे. Can thought realize its own limitation and therefore stop and remain in the state of not knowing anything, and remain in that state of not knowing anything without any kind of conclusion and further hope or the hidden motive? Not made stop thoughts by the control, but the voluntary quiet after realizing its own limitations. एक प्रश्न कृष्णमूर्तींना बराच वेळा विचारण्यात येतो. Is there any part of brain which is not touched by time? Is there any part of brain which is not touched by time? पण कृष्णमूर्ती म्हणतात, you have to find out its answer for yourself. You have to find out its answers for yourself, and that is the meditation. Is there any part of brain that is not conditioned, or is the whole brain is conditioned? काय खरं आहे? जेव्हा आपण there is a part of brain that is not conditioned असे म्हणतो, तेव्हा आपल्याला नक्की काय म्हणायचे असते? म्हणजे तिथे फ्रॅगमेंटेशन आहे का? काही भाग हा कंडिशन आणि काही भाग हा नॉन कंडिशन असं काही आहे का? पण आपण जेव्हा म्हणतो द होल ब्रेन इज कंडिशन, तेव्हा नॉन कंडिशन भागाविषयी आपण कुठलीच काहीच कल्पना करत नाही. तर मुख्य प्रश्न असा आहे की कॅन यू अवेअर ऑफ युअर कंडिशनिंग? कृष्णमूर्ती हा मुद्दा अजून स्पष्ट करतात. कॅन यू बी अवेअर ऑफ कॉन्शियसनेस not as an observer, but aware that you are consciousness with all its content, and the content of consciousness is consciousness. When we are going to find out if there is any part of brain that is not conditioned, who is that? Who aware and says that there is a part of brain which is not conditioned? खरं म्हणजे कृष्णमूर्तीच्या शिकवणीतला हा एक कूट प्रश्न आहे. जर तुम्ही म्हटले देअर इज अ पार्ट ऑफ ब्रेन विच इज नॉट कंडिशन, तर तुम्ही फसलेच म्हणून समजा. व जर तुम्ही म्हटले द होल ब्रेन इज कंडिशन, तर तुम्ही तरले असे समजा. पण आपल्याला कोणत्याच कन्क्लुजनवर यायचे नाही. कृष्णमूर्ती म्हणतात, याचाच शोध घेणे म्हणजे मेडिटेशन होय. आपल्याला इतकेच पाहायचे आहे की कॅन वन बी ॲब्सोल्युटली स्टील विदाउट एनी काइंड ऑफ कन्क्लुजन, not any kind of imagination, all that is the part of meditation, असे कृष्णमूर्ती म्हणतात. धन्यवाद. सर्वात